देशात मोठ्या प्रमाणात असहिष्णुता वाढली आहे असं शाहरुखनं सोमवारी म्हटलं होतं. त्यावर आता तीव्र प्रतिक्रिया देताना शाहरुख खान हा पाकिस्तानचा एजंट आहे, त्यानं पाकिस्तानातच जाऊन राहावं असं वादग्रस्त वक्तव्य साध्वी प्राची यांनी केलं आहे. तसंच शाहरुख खान देशाची प्रतिमा मलिन करतोय, त्यानं पाकिस्तानात जाऊन राहावं असं वक्तव्य साध्वी प्राची यांनी केलं आहे. शाहरुख खानचा 50वा वाढदिवस होता काल आणि त्यानिमित्तानं मीडियाशी बोलताना त्याने हे विधान केलं होतं. देशातली असहिष्णुता वाढतीय खरी असं तो म्हणाला होता. त्या विधानावर आता साध्वी प्राची यांनी हे वादग्रस्त वक्तव्य केलं आहे. पाकिस्तानचा एजंट आहे शाहरुख, त्याने पाकिस्तानमध्येच जाऊन राहावं असं साध्वी प्राची यांनी म्हटलंय. ये बहुत शर्म की बात है शाहरुख खान को जो इस तरह की बयानबाजी करके हिंदुस्तान की छवि खराब कर रहे हैं. और मैं समझती जो इस तरह की बात करते हैं वो हिंदुस्तानी नहीं हो सकते, निश्चित रूप से वो पाकिस्तानी एजेंट है. निश्चित रूप से चले जाना चाहिए, हिंदुस्तान का खा रहे हैं और गीत पाकिस्तान के गा रहे हैं.